रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। की माझं पूर्ण जीवन हे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी समर्पित आहे। त्याच्यामुळे कोण बोलतं, काय बोलतं याचे उत्तरं देण्यापेक्षा लोकांसाठी काम करणं मी अधिक महत्त्वाचं समजतो आणि त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टींचा आज मी आढावा घेतो आहे त्या गोष्टी पूर्ण केल्या जातील। शेवटी आपल्यावर ऋण असतं ते जिल्ह्यातल्या लोकांचं असतं, मतदारसंघातल्या लोकांचं असतं। त्यांनी आपल्याला आमदार केलं म्हणून आपण मंत्री होऊ शकलो आणि मंत्री झालो तर आपल्याला ॲक्सेस मिळतो, कॅबिनेटमध्ये आपण प्रतिनिधित्व करत असतो आणि ज्यावेळेला तुमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांशी चांगले संबंध असतात त्यावेळेला तुम्हाला त्यांच्या संबंधांचा वापर हा जिल्ह्याच्या हितासाठी करायचा असतो। स्थानिक पातळीवरच्या राजकारणामध्ये मला कुठलाही रस नाही। मला लोक निवडून देतात याचं कारण असं आहे की त्यांना असं वाटतं की आपली कामं व्हावी, आपल्या भागाचा विकास व्हावा आणि निवडून येणं म्हणजे सर्वस्व नसतं। जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे, महिलांसाठी केलं पाहिजे, युवकांसाठी केलं पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी केलं पाहिजे। जसं न्यूयॉर्कमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी निवारक केंद्र असतात तशी आम्ही डे केअर सेंटर मुंबईला सुरू करतो। रोज सकाळी BSTची बस जाणार, ज्येष्ठ नागरिकांना घेऊन येणार त्या सेंटरवर। तिथं त्यांना चेस खेळायचं असतील ते चेस खेळतील, कॅरम खेळायचं असतील कॅरम खेळतील आणि संध्याकाळी त्यांना व्यवस्थित त्यांच्या घरी नेऊन पोहोचवलं जाणार आहे। शेवटी सगळ्यांचं काळजी घेणारं हे सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये जे महत्त्वाचे मंत्री आहेत त्याच्यापैकी एक मी मंत्री आहे। मुला या ठिकाणी 61,000 शिक्षकांचा प्रश्न 18 वर्ष पेंडिंग होता, त्याला 1100 कोटी रुपये मी दिले। त्याच्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचे आशीर्वाद होते म्हणून मी देऊ शकलो। मुलांना युनिफॉर्म मिळत नव्हते, मुलांना शेड्यूल कास्ट असेल तर युनिफॉर्म मिळायचा, दारिद्र्य रेषेखालच्या मुलाला मिळायचा, शेजारचा मुलगा हिरमुसला व्हायचा ना, सगळ्यांना युनिफॉर्म देण्याचा निर्णय घेतला। कोकणातली अनेक मुलं अनवाणी जातात, सगळ्यांना बूट देण्याचा निर्णय घेतला। मुलं अनेक वेळेला वह्यांसाठी कोणातरी वाढदिवसाची वाट बघतात, सगळ्यांना वह्या मोफत देण्याचा निर्णय घेतला। अनेक निर्णय घेत असताना आपण निर्णय महाराष्ट्रासाठी घ्यायचे, महाराष्ट्राच्या पुढच्या पिढीचा विचार करायचा की कोणीतरी बोलतंय म्हणून त्याच्यावर उत्तरं देत राहायची। हे शेवटी प्रत्येकाने आपलं आपण ठरवलं पाहिजे। शेवटी त्यांचं छोटंसं एक स्वप्न असतं, मला अमुक बनायचं आहे आणि आपण जर दीपक केसरकरांच्या विरोधात बोललो तर आपल्याला प्रसिद्धी मिळते, आपल्याला लोकांच्याकडून आपल्याकडे लक्ष वेधलं जातं। हे त्यांनी म्हटलं तर आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी जे काही प्रवक्ता म्हणून बोलतो त्याच्याबद्दल कौतुक महाराष्ट्राच्या कुठल्याही भागामध्ये किंवा भारताच्या कुठल्याही भागामध्ये केल्यानंतर जे केलं जातं हे सिंधुदुर्गाचं वैभव आहे, ही सिंधुदुर्गाची संस्कृती आहे। चांगुलपणा ही सिंधुदुर्गाची संस्कृती आहे, सुसंस्कृतपणा ही सिंधुदुर्गाची संस्कृती आहे आणि आपण जर त्या संस्कृतीचे एक ॲम्बॅसेडर असलो तर आपण सुद्धा असा विचार केला पाहिजे की आपण मन मोठं केलं पाहिजे, जी लोक अशी बोलतात त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, त्यांचंसुद्धा चांगलं व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली पाहिजे आणि जेणेकरून मी एवढी कामं मंजूर केलेली आहेत की कोणी उद्या असं ठरवलं की माझ्या जागेवर जाऊन आपण नारळ फोडायचा, नारळ फोडून त्यांचे हात दुखतील परंतु कामं संपणार नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे कामं मंजूर करायची एक शासनाची पद्धत असते। मी मंत्री आहे किंवा मतदारसंघाचा आमदार आहे, मी दिलेल्या यादीप्रमाणेच मंजूर होतात आणि त्याच्यामुळे कोणी जर असं जाऊन सांगत असेल की हे काम मी दिलं चुकीचं आहे, पालकमंत्र्यांच्याकडे जरी काम द्यायचं असेल तरी ते माझ्या सहीने जायला लागतं कारण शेवटी माझा मतदारसंघ आहे। पण माझ्या दृष्टीने माझा मतदारसंघापुरता मी मर्यादित नाही आहे, संपूर्ण कोकणाचा कसा विकास होईल याच्यासाठी मी काम करणार आहे। मी ज्यावेळेला विधानसभेचं अधिवेशन चालू असतं त्यावेळेला माझ्याकडे पर्यावरण विभाग असतो। मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की शुद्ध हवा महाराष्ट्राला देणं आपली जबाबदारी आहे, नद्या शुद्धीकरण करणं आपली जबाबदारी आहे आणि म्हणून माझ्या डिपार्टमेंटच्या व्यतिरिक्त ही जबाबदारी तुम्ही माझ्याकडे द्या। माझ्या डिपार्टमेंटच्या व्यतिरिक्त मी हे बघेन की महाराष्ट्रातल्या जनतेला शुद्ध हवा कशी मिळेल, आपल्या नद्या कशा प्रदूषणमुक्त होतील, कारण याच्यावर माझा खूप अभ्यास आहे आणि 25 वर्षापूर्वी मी ज्यावेळेला नगराध्यक्ष होतो त्याला पर्यावरणावर मी जे काम केलेलं होतं त्याच्यामुळे 100पैकी 90 गुण
हे ह्या नगरपालिकेला मिळाले होते. सेकंड नंबरला नंतर जे पहिले आले त्यांना 70 गुण मिळालेले होते. मला अनेक लोकांनी सांगितलेलं होतं की तुम्ही खऱ्या अर्थाने याच्यासाठी लायक आहे, तुम्ही तुमचं बक्षीस घ्यायला जाऊ नका. असा मनाचा कोतेपणा मी कधीच दाखवत नाही. आम्हाला दुसऱ्या नंबरचं बक्षीस मिळालं, ठीक आहे, मी जाऊन ते स्वीकारलं. तसंच राजकारणामध्ये आहे. कोणाच्या रागापोटी लोकांचा दुस्वास करायचा आणि लोकांना प्रगतीपासून दूर ठेवायचं हे माझ्या हातून कधीही घडणार नाही. लोकांना मी न्याय देईन, सिंधुदुर्ग जनतेला न्याय देईन आणि त्यांनी मला निवडून दिलं म्हणून मी मंत्री झालो. ज्या ज्यावेळेला मी राजकीय लढे दिले त्या त्यावेळेला ते माझ्यावर उभे राहिले, पण ते राजकीय लढे मी कधीही व्यक्तिगत होऊ दिले नाही. आणि म्हणून आजसुद्धा नितेश राणे आणि माझे अतिशय चांगले संबंध आहेत. आम्ही एकामेकाला फोन करतो, आले की एकामेकाला ग्रीट करतो. त्यांनी अनेक स्टेटमेंटसुद्धा दिलेली आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांच्याबरोबर संघर्ष झाला त्यांनी मात्र समजून घेतलं की हा संघर्ष व्यक्तिगत नव्हता. पण ज्या लोकांशी कधी बोलणंही नसतं, ज्या लोकांच्याबद्दल आपण कधी विचारसुद्धा करत नाही, ते सुद्धा बोलत राहतात. ते का बोलतात आणि तुम्ही त्यांना जाऊन विचारलं पाहिजे. मी ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की त्यांचं भलं हो, त्यांना चांगली ईश्वराने सुबुद्धी देव, एवढंच मी बोलू शकतो. आणि भाजप आणि शिवसेना एकत्र आहेत म्हणून महाराष्ट्रामध्ये राज्य आहे. आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की राज्य कशामुळे आलं, शिवसेना आणि भाजप एकत्र आल्यामुळे राज्य आलं. आणि ते राज्य टिकवणं हे प्रत्येकाचं काम आहे. आणि त्याच्यामुळे मी जर स्थानिक पातळीवर बोलत राहिलो तर हे जे स्पिरिट आहे आमचं, सेना भाजप एकत्र आणि बाळासाहेबांच्या विचाराचं, त्याला कुठेतरी कमीपणा येईल म्हणून मी काहीही बोलणार नाही. मी माझं काम करत राहणार आणि जिल्ह्याचा विकास होत राहणार. आणि बघा, आज मी मीटिंग घेतलेली आहे. आज $1 ट्रिलियन जी इकॉनॉमी बनवायची आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश झालेला आहे. कारण आम्ही ह्याच्यावर काम केलेलं आहे आणि म्हणून त्याच्यावर अधिकचं काम करायचं आहे. जिल्ह्यातल्या लोकांना न्याय द्यायचा आहे. आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली हे करून दाखवू. साहेब, मालेगावमध्ये आपण मराठी भाषा संवर्धन मंत्री आहात, पण मालेगावमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली, त्यामध्ये एकदम उर्दू भाषेमध्ये बॅनर लागलेत, कसं पाहतात? नाही, बघा, असं आहे की उद्धव साहेबांच्या मला अतिशय आदर आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात स्टेटमेंट मी कधीच देत नाही. त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ते आम्ही त्यांना बोलून दाखवलं की तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर गेला, तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली. परंतु त्याच्याचबरोबर आम्ही त्यांना ही सुद्धा वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला जे त्यांना पटत नाही की मतासाठी जे काम काँग्रेसने केलं की मुस्लिम मतं पाहिजेत किंवा दलित मतं पाहिजेत म्हणून ते काय मतदार देण्याचं मशीन नाही आहे. ती सुद्धा माणसं आहेत, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेतले पाहिजे किंवा मतं पाहिजेत म्हणून तुम्ही त्यांचा वापर करू नका. आणि म्हणून बघा, काँग्रेसला सोडून सगळे मुस्लिम मतदार दूर गेले. कोण MIMला मतदान करतो, कोण मायावतीला मतदान करतो. कारण ही पॉलिसी चालत नाही. मतदार हा राजा असतो आणि मतदाराचा मान तो कुठल्याही धर्माचा असला तरी ठेवलाच पाहिजे. त्याच्याचबरोबर हिंदुत्वाचा विचार आणि हिंदुस्थानचा अभिमान कधीही सोडता कामा नये हे बाळासाहेबांनी शिकवलं. आणि म्हणूनच त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कामगार मंत्री हे सुद्धा मुस्लिम होते. पण ते मुस्लिम होते पण त्यांनी कधी पाकिस्तान जिंदाबाद म्हटलं नाही. शीख लोक अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी कधी खलिस्तान जिंदाबाद म्हटलं नाही. कारण जो खलिस्तान जिंदाबाद म्हणे तो हिंदू नाही असं बाळासाहेबांचं म्हणणं होतं. जो पाकिस्तान जिंदाबाद होईल तो हिंदू नाही असं बाळासाहेबांचं मत होतं. आणि त्या विचाराला घेऊन सगळ्या धर्मांना न्याय देण्यासाठी हे सरकार कार्य. मालेगावमध्ये सावरकरांचा मुद्दाही चर्चेत आणला. हे आघाडी सरकार असताना त्यावेळी त्यांनी तो मुद्दा चर्चेत नाही आणला. असं आहे की 2.5 वर्षामध्ये कधी औरंगाबादचं संभाजीनगर करण्याचा मुद्दा सुद्धा त्या विचार सुद्धा करू शकले नाही. कारण त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं असतं. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर संभाजीनगरची आठवण झाली. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर त्या ठिकाणी धाराशिवची आठवण झाली. ही वस्तुस्थिती आहे. बाळासाहेबांचा उल्लेख हिंदू हृदय सम्राट म्हणून करायला सुद्धा त्यांची जीभ त्यावेळेला कचरत होती. ही चूक झालेली आहे. एकदा मान्य केलं पाहिजे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारणाला वेगळी दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही. भाई, शिंदे फडणवीसांचे तुम्ही एकदम जवळचे मानले जाता. मंत्रिमंडळ विस्ताराकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, कधी होईल? लवकरच होईल. आणि ते कधी होईल याचं उत्तर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्रीच सांगू शकतात. साहेब, मालेगावच्या सभेमध्ये देखून असा उल्लेख केला आहे याच्या संदर्भात उद्धव ठाकरे साहेब. हे बघा, वाईट बोलायला काहीच लागत नाही, परंतु शब्द कोणाला शोभतात हा सुद्धा प्रश्न असतो. आणि म्हणून बाळासाहेबांच्या मुलांनी बाळासाहेबांसारखं बोलावं. ते ज्या वेळेला संजय राऊतांसारखं बोलायला लागतात त्यावेळेला लोकांना सुद्धा असं वाटतं की हे बाळासाहेबांचे विचार नाही. आणि म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल जो आदर आहे
तो टिकला पाहिजे तर त्यांनी सुद्धा संजय राऊतांची भाषा सोडली पाहिजे असं मला कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.